हाय मित्रांनो, मी प्रद्युम्न राठोड। आज आपण हिरोची गाडी मेस्ट्रो हे बघणार आहे। त्याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम क्लचमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, तर आपण ते सगळ्यात आधी बघणार आहोत। चला मित्रांनो, आता याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा साऊंड येतोय आपण चेक करूया। तर चला, आपण सगळ्यात आधी जो हा क्लच कव्हर आहे हा रिमूव्ह करून घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये 8 नंबरचे जे नट असतात ते रिमूव्ह करून घ्यायचं। यानंतर क्लच कव्हर जे असेल हा आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे। यामध्ये दिसतं जे काही रॅचेट आहेत, हा रॅचेटमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर आपण रॅचेटमध्ये प्रॉब्लेम बघू शकतोय। त्यानंतर रॅचेट आपण बाहेर काढून त्याच्यामध्ये बघू शकतोय की नेमकं काय प्रॉब्लेम चाललं आहे। तर याच्यामध्ये दिसतंय आपल्याला की जो गिअर आहे हा गिअर तुटलेला आहे, खराब झाला आहे। मित्रांनो, हा जो आपण रॅचेट आहे हा आपण नवीन घेतलेला आहे, तर हे आपण आपल्या कव्हरमध्ये टाकून द्यायचा आहे। सगळ्यात आधी हा जो आपल्याला 24 नंबरचा जो बोल्ट दिसत आहे हा आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, हा जो नट आहे आधी सगळ्यात आधी आपल्याला अँटी क्लॉकवाईज आपल्याला उघडून घ्यायचा आहे। तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दिसत असेल तर व्हेरिएटरमध्ये हा जे काही बॉल आहेत, रोलर आहेत, हा रोलरमध्ये आपल्याला काहीतरी खराबी दिसत आहे। तर याच्यामुळं पण जे काही हा साऊंड आहे हा साऊंड तयार होऊ शकतो, नॉईज येऊ शकतो आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे की खूप प्रकारे हे रोलर आहेत हे डॅमेज झालेले आहेत, हे पण आपल्याला नवीन रिप्लेसमेंट करावं लागेल। तर व्हेरिएटरमध्ये पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर आपल्याला याच्यामध्ये प्ले खूप जास्त प्रमाणात पडलेला आहे, तरी हा पण आपल्याला रेडिएटर चेंज करावा लागेल। तर मित्रांनो, आपण हा सगळ्यात अगोदर व्हेरिएटर आपण नवीन घेतलेला आहे आणि आपण हा जो व्हेरिएटर आहे हा आपण चेंज करणार आहोत। याच्यामध्ये तुम्हाला दिसेल आपण नवीन रेडिएटर घेतलेलं आहे। आता बऱ्यापैकी तुम्हाला दिसत असेल सगळं की आपण लावलेलं आहे आणि आता हे पूर्णप्रमाणे कंप्लीट आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नॉईज येणार नाही। अँटी लॉकवाईज आपण याला उघडलं होतं, तर लॉकवाईज आपल्याला याला क्लच कव्हरला आपल्याला टाईट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आता नॉईज नाही आहे। तर आता आपली जी गाडी आहे एकदम ओकेमध्ये झालेली आहे। तर आपण बघूया, थोडं टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघूया। तर मित्रांनो, अशाच क्वालिटी व्हिडिओसाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।